धोकादायक ठिकाणी उभं राहून सेल्फी काढणं एका तरुणाच्या जीवावरती बेतलंय। शहरातील भगवती बंदर ब्रेक वॉटर वॉल येथे समुद्रात सेल्फी काढताना लाटेसोबत वाहून गेलेल्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे। ही घटना रविवारी घडली आहे। बुडालेल्या तरुणाचा मृतदेह स्थानिक तरुणांनी बाहेर काढला। अलाउद्दीन नसरुद्दीन मोंडल, वय वर्ष 19, मूळ राहणार पश्चिम बंगाल, सध्या तो मिरकवाडा रत्नागिरी येथे राहत होता। याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की मोंडल हा हार्बर अटलांटिक फिश एक्सपोर्ट या कंपनीमध्ये कामाला होता। रविवारी कंपनीला सुट्टी असल्यानं तो मित्रांसोबत भगवती बंदर येथील ब्रेक वॉटर वॉलवरती गेलेला होता। तिथे फिरत असताना समुद्राच्या पाण्याजवळ गेला आणि धोकादायक ठिकाणी सेल्फीचा मोह त्याला अनावर झालेला आहे। दगडांमध्ये सेल्फी काढत असताना समुद्राच्या लाटेनं तो समुद्रात उडून वाहून जाऊ लागला। त्याला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न झाला, परंतु त्याच्या प्रयत्नाला यश आलेलं नाहीये। याबाबत त्याचा मित्र राकिबुल इस्लाम मोहल्ला यानं फोनवरून अलाउद्दीन मोंडल पाण्यामध्ये वाहून जात असल्याचं सांगितलं। सोबतच कंपनीतील इतर कामगारांनी घटनास्थळी धाव घेतली। त्यांनी अलाउद्दीनला समुद्राच्या पाण्यातून बाहेर काढून रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं। तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मोंडलला तपासून मृत घोषित केलं। या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे। कोकण कट्टा लाईव्ह, रत्नागिरी।